गुड डे एव्हरीबडी. मी प्राध्यापक सोळंकी RDSP कॉलेज भूम, जिल्हा उस्मानाबाद. आज आपण 11वी वाणिज्य यामधील पुस्तपालन लेखक्रम या विषयातील खातेवही या चॅप्टरमधील 9 नंबरचं गणित पाहणार आहोत. आपण बघू ते की 2019 जानेवारी 1 अनुपमकडून आपल्याला माल आलेला आहे. अनुपमकडून माल अनुपमकडून आपण माल आणला म्हणलं की तुमच्याकडे माल आला, अनुपमने दिला आहे, हे लक्षात ठेवायचं. मग तुमच्याकडे माल आला म्हणून तुम्ही तो माल खरेदी केलेला असतो. म्हणून आपण एंट्री काय करू, माझ्याकडे माल आला येणाऱ्या संपत्तीचे खाते आपण काय करू, नावे करू. मग संपत्ती आणि दिली कुणी ही लाभ अनुपमने, म्हणून अनुपमचे खाते जमा. म्हणून एंट्री काय होईल रोज किर्द के माल खरेदी खाते नावे, अनुपमचे खाते जमा. अमाऊंट 8,000 रुपये, 8,000 रुपये. लगेच ह्याची आपण खातावणी करू. बघा आता इथं कोणतं खातं काढायला सांगितलं, फक्त अनुपमचं खातं काढायला. मग आता बघायचं इथं काय सांगितलं, माल खरेदी खाते नावे, अनुपमचे खाते जमा. अनुपमच्या खात्याच्या जमाला एंट्री करून टाकायची. माल खरेदी खाते रुपये 8,000, तारीख सेम, अमाऊंट सेम टाकून द्यायची, त्यात काही अडचण नाही. ओके. बघा पुढचं 10 तारीख काय दिली की अनुपमला माल परत केला म्हणजे माल परत केला म्हणजे आपल्यापासला माल गेला आणि अनुपमने घेतला. मग आपली एंट्री काय होईल की अनुपम आपण खरेदी केलेला माल परत करत असतो ना, विक्री केलेला नाही. विक्री केलेला परत येत असतो. खरेदी जर मी एखादी गोष्ट केली, समजा उदाहरणार्थ हा पेन खरेदी केला, हा पेन खरेदी केला, मला आवडला नाही म्हणून परत केला. खरेदी केलेला परत होतो, म्हणजे खरेदी परत असते ती. मग आपण अनुपमला आपला माल परत केला, तो अनुपमने घेतला, त्याने लाभ घेतला. लाभ घेणाऱ्या व्यक्तीचे खाते काय करते, नावे होते. म्हणून अनुपमचे खाते नावे आणि माल खरेदी परत खाते जमा 700 रुपये. ओके. आता अनुपमचे खाते नावे म्हणते, म्हणून अनुपमच्या खात्याच्या नावे बाजूला लिहायचं, खरेदी परत खाते 700 रुपये. ओके. पुढे 20 तारीख बघा, अनुपमला रोख दिले रुपये 7,000. रोख दिलेत अनुपमला. दिले म्हणलं की माझ्यापासले पैसे गेले, अनुपमने घेतले, म्हणून अनुपमचे खाते नावे, रोख खाते जमा. इथं बघा नोंद झाली, अनुपमचे खाते नावे, रोख खाते जमा, अमाऊंट 7,000. आता अनुपमचे खाते नावे म्हणले, मग अनुपमच्या खात्याच्या नावे बाजूला आपण एंट्री करायची, रोख खाते अमाऊंट 7,000 रुपये. ओके. अशा प्रकारे रोज कीर्द झाली, खतावणी झाली. आता आपण काय करणार, शिल्लक. आता बघत चालायचं की जमाची बेरीज 8,000 आली आहे आणि नावेची बेरीज 7,700 आलेली आहे. मग 300 रुपये आपली काय निघाली आहे, शिल्लक निघाली. मग शिल्लक पुढे नेली 300 रुपये. मग दोन्ही बाजूचे क्लोज झालं 8,000 रुपये. फक्त रक्कम जरा खाना क्लोज करायची, तर पूर्ण रेशवडी चुकले ते. आणि ती शिल्लक जशाला तशी आपण पुढे न्यायची. तर बघा नावेला नोंद झाली, शिल्लक पुढे नेली म्हणून की त्याची ट्रान्सफर होत असते जमाला. नावे म्हणलं की दुसरी एंट्री ही जमाला होत असते. म्हणून शिल्लक पुढे नेली पुढच्या महिन्यात. जानेवारीच्या नंतर कोणता महिना येतो, फेब्रुवारी. म्हणून फेब्रुवारी 1 शिल्लक पुढे आणली, अमाऊंट 300 रुपये. ओके. जर काही डाऊट असेल तर आता इथं बघा ते जमा शिल्लक नावे शिल्लक लिहिलं आहे की अनुपमच्या खात्याची शिल्लक जमा बाकी दर्शवते, म्हणजे जमा शिल्लक दर्शवते. मग तो कोण झाला, जमा शिल्लक दर्शवतो म्हणलं की तो आपला धनको झाला. जमा शिल्लक असेल तो धनको आहे. दुसऱ्या शब्दात वैयक्तिक खात्याची जमा बाकी म्हणजे रक्कम देणे आहे. आपल्याला तेवढी रक्कम 300 रुपये आपल्याला काय देणं आहे, असं होतं. ओके. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटनला टच करा. धन्यवाद.